Okay, so in this part of lecture, we are going to see the next term, next property, which is called specific heat capacity. Specific heat capacity. So, specific heat capacity. आता याच्यामध्ये आपल्याला बेसिक डेफिनेशन माहिती आहे स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी. सो ऍक्च्युअली स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी काय असते की सपोज एखादी सिस्टीम असेल आपण आणि त्याला एनर्जी प्रोव्हाइड केली, तर आपण एनर्जी प्रोव्हाइड करत असताना डिपेंडिंग ऑन द कंडिशन्स, म्हणजे आपण व्हॉल्यूम कॉन्स्टंट ठेवतोय किंवा प्रेशर कॉन्स्टंट ठेवतोय, त्याच्यावर डिपेंड असते की स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी कशा पद्धतीने डिफाईन करायची आपल्याला. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, सपोज इफ आय कन्सिडर 1 mole of ideal gas. So this we are going to derive this for ideal gas. 1 mole of ideal gas enclosed in a cylinder. Enclosed in a cylinder by massless, frictionless. Friction पण नको आपल्याला, frictionless and airtight piston. Airtight piston. समजा असं सिलेंडर आहे, कन्सिडर दिस एज अ सिलेंडर. समजा इथं पिस्टन आहे, हा लेट्स से दिस इज पिस्टन विच इज मासलेस. मास असणार आहे पण आपण अज्युम केले की मास इज व्हेरी लेस, सो इट इज अज्युम टू बी मासलेस. समजा हा पिस्टनचा रॉड आहे आणि याच्यामध्ये आतमध्ये गॅस आहे. हा जो आहे तो आतमध्ये काय सगळा गॅस आहे, बरोबर. समजा या सिस्टीमला आपण हीट करतोय, याला आपण काय करतोय, हीट सप्लाय करतोय. आता हीट सप्लाय केल्यानंतर बघा आपण 2 कंडिशन्स कन्सिडर करणार आहे. बघा केस म्हणले तुम्ही कशा पद्धतीने हीट करायचं सबस्टन्सला. स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी म्हणजे काय, हीट सप्लाय केल्यानंतर या गॅसचं टेम्परेचर वाढतं आणि ही जी इन्क्रीज इन टेम्परेचर आहे करस्पॉन्डिंग टू हीट सप्लाय, दॅट इज रिलेटेड थ्रू अ प्रॉपर्टी ऑफ दॅट गॅस कॉल्ड स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी. पण ही जी प्रॉपर्टी आपण डिफाईन करणार आहे, ती आपण प्रॉपर्टी बेस्ड ऑन द कंडिशन्स डिफाईन करणार आहे. मग त्यातली मी पहिली कंडिशन काय कन्सिडर करतोय की सपोज गॅस इज हीटेड. पहिली कंडिशन काय, गॅस इज हीटेड ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. आपण जो हीट केलेला आहे ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम, म्हणजे मी जो हीट केलेला आहे गॅस तो कॉन्स्टंट व्हॉल्यूमला हीट केला. याचं मिनिंग काय बघा, इथं तुम्हाला डायग्राम दिसते. या डायग्राम मध्ये बघा हे पिस्टन आहे वर, गॅसचं व्हॉल्यूम काय समजायचं, सरफेस एरिया ए असेल आणि इथंपर्यंतची हाईट एच असेल, तर ए इंटू एच हा गॅसचा काय असणार आहे, व्हॉल्यूम असणार आहे. पण सिलेंडर आहे म्हटल्यानंतर आता रेडियस असणार आहे वगैरे वगैरे सगळं ठीक आहे. पण क्रॉस सेक्शनल एरिया ए, हाईट एच, ए एच इज द व्हॉल्यूम. आता हे व्हॉल्यूम चेंज करायचं नाही, म्हणजे ऍक्च्युअली काय होणार, जर तुम्ही इमॅजिन केलात हीट केल्यानंतर हा गॅस काय होणार आहे, एक्सपांड होणार आहे. हा एक्सपांड झाल्यानंतर हा पिस्टनला वरच्या डायरेक्शन मध्ये पुश करणार आहे. पण हा जरी पुश केला तरी तुम्ही वरून काय करायचं, पिस्टनला प्रेस करायचं, सो दॅट इट्स व्हॉल्यूम इज नॉट गोइंग टू चेंज. म्हणजे गॅस जो आहे तो आपल्याला कॉन्स्टंट व्हॉल्यूमला हीट करायचा आहे, बरोबर. मग त्यानं काय होणार आहे बघा, लेट मी समजा असं म्हटलं dQ1. डी म्हणजे काय, स्मॉल अमाऊंट ऑफ हीट सप्लाइड. म्हणजे आपण जी हीट सप्लाय करतोय आपण गॅसला, अमाऊंट ऑफ हीट सप्लाइड किती आहे, dQ1. डी म्हणजे स्मॉल हीट सप्लाइड. याच्यामुळे काय होणार, आता या गॅसचं टेम्परेचर इन्क्रीज होणार आहे. मग समजा ते टेम्परेचर जे आहे ते DT म्हटलं, इन्क्रीज इन टेम्परेचर किंवा अमाऊंट ऑफ इन्क्रीज इन टेम्परेचर, याला म्हटलं आपण इन्क्रीज इन टेम्परेचर. आता कॉन्स्टंट व्हॉल्यूम असल्यामुळं ॲज कॉन्स्टंट व्हॉल्यूम वर्कडन जे आहे, वर्कडन इज 0. आता हा जो पार्ट आहे, हा पार्ट तुम्हाला थर्मोडायनॅमिक्स मधून कदाचित झालेला नसेल. त्याच्यामध्ये वर्क डन इज व्हॉट, वर्क डन W इज इक्वल्स टू P टाइम्स dV. म्हणजे P इज अ प्रेशर, dV इज चेंज इन व्हॉल्यूम. पण इथं कॉन्स्टंट व्हॉल्यूम आहे म्हटल्यानंतर चेंज व्हॉल्यूम मध्ये होतच नाही. व्हॉल्यूम मध्ये चेंज होत नसेल तर वर्क डन किती असणार आहे, 0 असणार आहे. याची ऍक्च्युअली खरं तर गरज नाही डेफिनेशनची. बाय लॉजिक बघा,
व्हॉल्यूम काय करायचंय, कॉन्स्टंट ठेवायचं आहे. व्हॉल्यूम कॉन्स्टंट ठेवायचं म्हणजे काय, हा पिस्टन वर किंवा खाली जाऊन चालणार नाही. मग वर्क डन म्हणजेच काय, जर पिस्टनची मुवमेंट होत असेल, पिस्टन वर किंवा पिस्टनची डिस्प्लेसमेंट जर होत असेल, तर आपण काय म्हणू शकतो की गॅस इज डुईंग सर्टन वर्क ऑन पिस्टन, और पिस्टन इज डुईंग सर्टन वर्क ऑन गॅस, द अदर वे. पण इथं जर पिस्टनची मुवमेंटच होत नसेल, पिस्टनची डिस्प्लेसमेंट होत नसेल, तर वर्क इज नॉट डन. बरोबर. आणि इथं एक्झॅक्टली तेच होत आहे, कारण आपल्याला व्हॉल्यूम कॉन्स्टंट मेंटेन करायचं आहे. कॉन्स्टंट व्हॉल्यूम मेंटेन करण्यासाठी आपल्याला पिस्टनला डिस्प्लेस करून चालणार नाही. पिस्टनची डिस्प्लेसमेंट होत नसेल तर वर्क डन इज 0. वर्क डन इज 0. मग आपण थर्मोडायनॅमिक्स म्हणतो, दिस इज बेस्ड ऑन थर्मोडायनॅमिक्स, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, बट नॉट नेसेसरी राईट नाव. तर बघा, dQ1 जी आहे हीट, मग वर्क डन 0 आहे. याच्यामुळे काय आहे, हीट जी आहे, हीट इज युज्ड टू इन्क्रीज internal energy of gas. Internal energy of gas. म्हणजे नेहमी लक्षात ठेवा, म्हणजे ज्यावेळेस थर्मोडायनॅमिक्स तुम्हाला डिटेलमध्ये होईल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. पण ज्यावेळेस तुम्ही ही सिस्टीमला किंवा गॅसला हीट सप्लाय करता, त्यावेळेस हीट इज युज्ड इन 2 ways. फर्स्ट, टू इन्क्रीज द टेम्परेचर, विच इज नथिंग बट इन्क्रीज द इंटरनल एनर्जी ऑफ गॅस. अँड सेकंड इज टू डू द वर्क डन किंवा टू डू वर्क. म्हणजेच काय, जर गॅसला जर तुम्ही हीट सप्लाय केली तर गॅस दोन गोष्टी करणार आहे. एक तर त्या गॅसची इंटरनल एनर्जी वाढणार आहे किंवा त्याच्यामुळं वर्क डन होणार आहे. वर्क डन होणार आहे म्हणजे काय, पिस्टनची डिस्प्लेसमेंट होणार आहे. बरोबर. मग आता इथं पिस्टनची डिस्प्लेसमेंट नाही, म्हणजे फक्त काय होणार आहे की चेंज इन इंटरनल एनर्जी. म्हणजे इथं जी हीट सप्लाइड आहे dQ1, चेंज इन कशासाठी वापरलेली आहे, इंटरनल एनर्जी. चेंज इन इंटरनल एनर्जी, ज्याला आपण असं डिनोट करतो, डीई. डी म्हणजे चेंज, ई म्हणजे एनर्जी ऑफ गॅस, इंटरनल एनर्जी, जी डीई. and this is defined as CV times TT, where this CV is called specific heat at constant volume. कारण ही केस कुठली आपली, कॉन्स्टंट व्हॉल्यूम साठीची केस आहे. ही केस कुठली आहे, कॉन्स्टंट व्हॉल्यूम साठीची केस आहे, की ज्याच्यामध्ये तुम्ही गॅसचं व्हॉल्यूम कॉन्स्टंट ठेवताय. त्याच्यामुळे फक्त वर्क डन न होता फक्त सिस्टीमची इंटरनल एनर्जी वाढते, आणि ती एनर्जी काढण्याचा फॉर्म्युला काय, CV. म्हणजे सिस्टीमची इंटरनल एनर्जी चेंज जो आहे तो कसा काढायचा असतो, स्पेसिफिक हीट ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम मल्टिप्लाइड बाय DT, म्हणजे चेंज इन टेम्परेचर. टेम्परेचर कितीनं चेंज झालेला आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला हे पण लक्षात येईल इथून की इंटरनल एनर्जी ऑफ गॅस इज डायरेक्टली डिपेंडेंट ऑन ऍब्सोल्यूट टेम्परेचर ऑफ गॅस, विच वी ऑलरेडी सीन, पण थ्रू सम कॉन्स्टंट, अँड दॅट कॉन्स्टंट इज कॉल्ड स्पेसिफिक हीट ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. म्हणजे स्पेसिफिक हीट जी डिफाईन करायची आहे त्यातला पहिला कॉन्स्टंट तुम्हाला समजला CV, विच इज अ स्पेसिफिक हीट ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. अँड दुसरा पण बघणार आहे आपण, डिपेंडिंग ऑन कंडिशन. म्हणून मी तुम्हाला लेक्चरच्या सुरुवातीला सांगितलं की दोन केसेस, and depending on condition we are going to define different specific heat capacities, one at constant volume and another is at constant pressure, but let's not worry about that right now. Okay, so याच्यावरून आपल्याला CV ची डेफिनेशन काय करता आली, CV is equal to DE divided by DT. म्हणजेच काय, डेरिव्हेटिव्ह ऑफ इंटरनल एनर्जी विथ रिस्पेक्ट टू ऍब्सोल्यूट टेम्परेचर. म्हणजे टेम्परेचर कितीने वाढवल्यानंतर इंटरनल एनर्जी कितीने वाढते हे सांगणारा कॉन्स्टंट म्हणजेच स्पेसिफिक हीट ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. सो दिस इज फर्स्ट केस. So let's write this down. First case, I'll wait for a minute. You can write this down. First case. Second case, we'll see at constant pressure what happens. सेकंड केस मध्ये काय बघा, सेकंड केस मध्ये काय कन्सिडर करायचं आपल्याला, गॅस इज हिटेड ऍट कॉन्स्टंट प्रेशर. म्हणजे हे जे पिस्टन वरून प्रेशर जे अप्लाय केलेलं आहे हे कॉन्स्टंट राहायला पाहिजे. आता इथं होतं काय बघा, आपण हीट करतोय गॅसला, हीट केल्यामुळे गॅस जो आहे तो एक्सपांड होण्याचा प्रयत्न करतोय. एक्सपांड होत असताना जर पिस्टनची डिस्प्लेसमेंट केली नाही आपण तर टेम्परेचर वाढत जाणार, आणि टेम्परेचर वाढल्यामुळं प्रेशर सुद्धा काय होत जाणार, वाढत जाणार आहे. पण आपल्याला तसं करायचं नाही. म्हणजे व्हॉल्यूम जर कॉन्स्टंट ठेवलं तर
टेम्परेचर वाढल्यानंतर प्रेशर सुद्धा काय झालेलं आहे, वाढलेला आहे. आता दुसऱ्या केसमध्ये आपल्याला प्रेशर कॉन्स्टंट ठेवायचं आहे. प्रेशर जर कॉन्स्टंट ठेवायचं असेल तर कॉन्स्टंट व्हॉल्यूम पण नसणार आहे. व्हॉल्यूम आता काय होणार, चेंज होणार. मग काय करायचं, प्रेशर कॉन्स्टंट ठेवायचं आहे ना, मग गॅसला एक्सपांड होऊ द्या. गॅसला एक्सपांड जर होऊ दिलं तर हा पिस्टन काय करेल, वरच्या दिशेने मूव्ह होणार आहे. आणि पिस्टनची डिस्प्लेसमेंट झाली की आता वर्क डन प्रेझेंट असणार आहे. म्हणजे सेकंड केसमध्ये आपण काय कन्सिडर करणार आहे बघा, आपण राईट दिस डाऊन. केस 2, gas is heated at constant pressure. Gas is heated at constant pressure. आणि कॉन्स्टंट प्रेशर मध्ये हीट केल्यामुळे परत लेट्स से dQ2 हीट सप्लाइड. आणि समजा याच्यामुळं टेम्परेचर डेफिनेटली वाढणार आहे, सप्लाय केल्यामुळं इन्क्रीज इन टेम्परेचर, चेंज इन टेम्परेचर म्हणूया, चेंज इन टेम्परेचर. आता प्रेशर कॉन्स्टंट ठेवायचा असेल तर प्रेशर कॉन्स्टंट ठेवण्यासाठी जो काही पिस्टन होता त्याला डिस्प्लेस करावंच लागेल. आणि पिस्टन डिस्प्लेस केला तर व्हॉल्यूम पण चेंज होणार आहे. मग लेट्स से डीव्ही चेंज इन व्हॉल्यूम, डीव्ही जे आहे ते चेंज इन व्हॉल्यूम. म्हणजे प्रेशर कॉन्स्टंट ठेवण्यासाठी व्हॉल्यूम चेंज झालं कारण टेम्परेचर चेंज होते, बरोबर. टेम्परेचर वाढलं की गॅस एक्सपांड होतो. आपण हे लॉस बघितलेले आहेत. ऍट कॉन्स्टंट प्रेशर टेम्परेचर जर वाढलं तर व्हॉल्यूम सुद्धा काय होत असतं, वाढत असतं. हेच होणार आहे. व्हॉल्यूम वाढलं, चेंज इन व्हॉल्यूम. टेम्परेचर वाढलं, चेंज इन टेम्परेचर. मग आता जी हीट आहे इथं dQ2 ही टेम्परेचर वाढलेलं आहे म्हणजे इंटरनल एनर्जी सुद्धा वाढणार. जी इंटरनल एनर्जी वाढण्यासाठी वापरली गेली. प्लस ऍडिशनली काय झालं, प्रेशर कॉन्स्टंट ठेवण्यासाठी आपण व्हॉल्यूमला चेंज केलं. आणि व्हॉल्यूम चेंज होत असताना त्या पिस्टनची डिस्प्लेसमेंट झालेली आहे. पिस्टनची डिस्प्लेसमेंट झाली असेल तर तिथं वर्क डन प्रेझेंट असणार आहे. वेअर दिस DW इज वर्क डन. DW इज वर्क डन. वर्क डन कधी होतं, तर पिस्टनची डिस्प्लेसमेंट झाली असेल तर तिथं वर्क डन होतं. मग आता काय होणार, DW. आणि ही जी आहे म्हणजे जी हीट सप्लाइड ऍट कॉन्स्टंट प्रेशर आहे दॅट इज डिफाइंड एज CP टाइम्स DT. That is defined as CP times DT, where this CP is called specific heat at constant pressure. At constant pressure. Now, specific heat at constant pressure काय relate करते, तर change in temperature and heat supplied at constant pressure. म्हणजे जर आपण गॅस कॉन्स्टंट प्रेशरला मेंटेन ठेवला आणि त्यावेळेस DQ इतक्या हीटला सप्लाय केल्यानंतर जर टेम्परेचर DT ने इन्क्रीज होत असेल तर these two are related through some constant which is called specific heat at constant pressure. मग आता याच्यामध्ये थर्मोडायनामिक्स मध्ये आपल्याला हे जे वर्क डन आहे हे वर्क डन काढण्याचा फॉर्म्युला आपल्याकडे अवेलेबल आहे. DW इक्वल्स टू, याचा फॉर्म्युला असतो P टाइम्स DV, वेअर दिस P इज प्रेशर, DVE इज चेंज इन व्हॉल्यूम, DV इज चेंज इन व्हॉल्यूम. मग आता वरच्या इक्वेशन मध्ये जर पुट केला तर काय होणार बघा, CP टाइम्स DT इक्वल्स टू, अँड इथं DE चा फॉर्म्युला आपण मगाशीच बघितलाय, इंटरनल एनर्जी इज डायरेक्टली रिलेटेड टू CV DT. मग हे जर वापरलं आपण CP DT इक्वल्स टू CV DT प्लस PDV, CV DT प्लस PDV. देअरफॉर बघा मी आता काय करतो, CP मायनस CV एका बाजूला आणलं मी, टाइम्स DT इज इक्वल्स टू व्हॉट, PDV. बरोबर. आता इकडं आयडियल गॅस रिलेशन, कारण आपण आयडियल गॅस कन्सिडर केलाय. आयडियल गॅस इक्वेशन PV इक्वल्स टू NRT. फॉर आपण 1 मोल म्हटलेलं आहे, फॉर 1 मोल, 1 मोल म्हणजेच काय, N ची व्हॅल्यू नंबर ऑफ मोल्स 1. फॉर 1 मोल PV इक्वल्स टू RT. डेरिव्हेटिव्ह जर घेतला प्रेशर कॉन्स्टंट DV काय आलं असतं सांगा, R कॉन्स्टंट TT. म्हणजे PDV चा फॉर्म्युला काय आला असता आपल्याला, RDT आला असता. देअरफॉर CP मायनस CV टाइम्स DT इक्वल्स टू R टाइम्स DT. दिस इज फॉर 1 मोल. कारण का इथं N ची व्हॅल्यू राहणार आहे, अदरवाईज तुम्हाला एक्सप्रेशन असं मिळालं असतं PDV इक्वल्स टू NRDT. पण आपण N ची व्हॅल्यू काय अज्युम केलेली आहे 1, कारण दिस इज फॉर 1 मोल. आणि 1 मोल साठी या ज्या स्पेसिफिक हीट आहेत यांना आपण मोलार स्पेसिफिक हीट असं डिफाईन करणार आहे, कारण मोलार म्हणजे काय, फॉर 1 मोल. बरोबर. आता बघा DT गेट्स कॅन्सल, देअरफॉर
Cp मायनस Cv इक्वल्स टू काय मिळणार आहे R. Cp मायनस Cv इक्वल्स टू काय मिळाल तुम्हाला R. Where R is what? R is gas constant. Where R is gas constant. And note इथं Cp and Cv here are molar specific heat capacities. मोलार का म्हटलेलं आहे, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण इथं हे जे इम्पॉर्टंट रिलेशन मिळालेलं आहे, ज्याला आपण नाव काय दिलेलं आहे, या रिलेशनला म्हणायचं मायर्स रिलेशन. दिस इज मायर्स रिलेशन. मायर्स रिलेशन काय डिफाइन करतं? सीपी सीव्ही आणि आर मधलं रिलेशन डिफाइन करतं. सीपी मायनस सीव्ही इज इक्वल्स टू कॅपिटल आर, गॅस कॉन्स्टंट. पण या फॉर्म्युलामध्ये सीपी आणि सीव्ही दीज आर फॉर 1 मोल. That's why we call them as molar specific heat capacities. Molar specific heat capacities. लक्षात. आणि यांचं युनिट काय असणार आहे बघा. आता इथं सीपी फॉर्म्युला बघितला, सीपी मायनस सीव्ही करू शकतो, म्हणजे सीपी आणि सीव्हीचं युनिट सेम असणार आहे आणि इक्वल टू आर आहे, म्हणजे तिघांचं युनिट सेम आहे. म्हणजे सीपी डायमेन्शन्स ऑफ सीपी इक्वल्स टू डायमेन्शन ऑफ सीव्ही इक्वल्स टू डायमेन्शन ऑफ आर. आणि सगळ्यांचे डायमेन्शन काय आहेत बघा. सगळ्यांचे डायमेन्शन आपल्याला माहित आहेत. जूल पर मोल पर केल्विन. जूल पर मोल पर केल्विन. लक्षात. सो दिस इज कॉल्ड मायर्स रिलेशन. दिस इज कॉल्ड मायर्स रिलेशन. आपण हे जे रिलेशन मिळालेलं आहे, स्पेसिफिक हीट आपण पर मोल रिप्रेझेंट न करता पर केजी पण करू शकतो. कारण आपल्याला माहित आहे 1 मोल ऑफ गॅस इक्वल टू मॉलिक्युलर मास इन ग्रॅम. ते जर रिलेशन वापरलं तर सीपी आणि सीव्ही आपल्याला पर मोल मिळण्याऐवजी पर केजी मिळू शकतात. पण त्यावेळेस आर ची पण व्हॅल्यू आपल्याला काय करायला लागणार आहे, पर केजी किंवा पर ग्रॅम जे काय असेल ते आपल्याला डिफाईन करावं लागणार आहे. समजा मी ते डिफाईन केलं. सो राईट दिस डाऊन. हे जे इक्वेशन आपण डिराईव्ह केलेलं आहे सीपी मायनस सीव्ही इक्वल्स टू आर, हे तुम्ही नोट डाऊन करा. ओके. सो नेक्स्ट पार्ट बघा. आता काय करायचं आपल्याला, स्पेसिफिक हीट जे आहेत, समजा मी असं स्पेसिफिक हीट समजा मी जूल पर केजी मध्ये डिफाईन केला, जूल पर केजी केल्विन मध्ये डिफाईन केला. आणि समजा आता त्यांना नाव सीपी म्हणत नाही मी, समजा त्यांना मी एसपी म्हटलं, तर एसपी इक्वल्स टू व्हॉट? एसपी इक्वल टू सीपी अपॉन मॉलिक्युलर मास एम नॉट multiplied by 1000, where this m naught is what? Molar mass. मोलार मास इन ग्रॅम. कशामध्ये असतं मोलार मास? इन ग्रॅम. म्हणजे पर मोल असतं ते काय, 1 मोल म्हणजे किती केजी, एवढं आपण फक्त चेंज केलेलं आहे. डिवायडेड बाय एम नॉट झालेला आहे. बरोबर. त्याच्यानंतर बघा एस व्ही जर डिफाईन केलं तसंच तर काय होणार, सी व्ही डिवायडेड बाय एम नॉट, सेम मोलार मास मल्टिप्लाइड बाय 1000. मग जर रिलेशन जर बघितलं तुम्ही तर सीपी मायनस सीव्ही, मग सीपी मायनस सीव्ही, सीपी मायनस सीव्ही इक्वल्स टू आर असतं. आणि इथं आर ची जी व्हॅल्यू असते ती युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट 8.314 काय येतं पुढं, जूल पर मोल पर केल्विन असते. मग सीपीच्या ऐवजी एस टाइम्स हे वापरलात किंवा सगळ्याच इक्वेशनला जर एम नॉट ने डिवाइड केलात काय येणार बघा, सीपी अपॉन एम नॉट इंटू 1000 करा सगळीकडं, मायनस सीव्ही अपॉन एम नॉट इंटू 1000 इक्वल्स टू आर अपॉन एम नॉट इंटू 1000. मग ही जी क्वांटिटी आहे, ही क्वांटिटी याला आपण म्हटलं एस पी मायनस एस व्ही. समजा याला मी आर डॅश म्हटलं, वेर दिस आर डॅश इक्वल्स टू व्हॉट, आर अपॉन एम नॉट इंटू 1000. आणि ही जी टर्म असणार आहे ती जूल पर केजी केल्विन मध्ये असणार आहे. कारण हे आर जे आहे ते आपण काय जूल पर मोल पर केल्विन घेतो, त्याला मॉलर मासने डिवाइड केलं तर केजी केल्विन होणार, कारण 1000 न मल्टिप्लाय केलं. तुम्हाला इक्वेशन काय मिळणार आहे, SP minus SV equals to R dash equals to R dash. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, फॉर एक्झाम्पल
आर ची व्हॅल्यू जर बघितलं तर आर ची व्हॅल्यू 8.314 जूल पर मोल पर केल्विन असते. आणि जर समजा तुम्ही आर एअर डिफाईन केलात एअरचा तर ही युनिव्हर्सल असल्यामुळे हे हेच असणार आहे. पण 8.314 डिवायडेड बाय मोलार मास जर एअरचं कन्सिडर केला तर मोलार मास एम नॉट ऑफ एअर इज अप्रॉक्सिमेटली 29. सो इट इज 29. याला इंटू 1000 करायचं आहे, याला इंटू काय करायचं आहे 1000. मग हे केल्यानंतर याची अप्रॉक्सिमेटली व्हॅल्यू येते ती येते 287. इथे येते 287. आणि आता याचं युनिट काय होणार आहे जूल पर केजी केल्विन. जूल पर केजी केल्विन म्हणजे युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट ऑफ एअर इज इक्वल टू 8.314 if you write this in terms of joule per mole per Kelvin, and it is equal to 287 joule if you write in terms of joule per kg Kelvin. जूल पर केजी केल्विन म्हणजे व्हॅल्यू त्याच गॅसची आहे पण डिपेंडिंग ऑन युनिट त्याच्या व्हॅल्यू काय होणार आहेत 8.314. दिस इज युनिव्हर्सल व्हॅल्यू कॉन्स्टंट कारण पर मोल आहे. पर केजी लिहिलात तर इट इज गोइंग टू व्हेरी बिकॉज मोलार मास कॅन बी डिफरंट फॉर डिफरंट गॅसेस. सो इट डिपेंड्स ऑन मोलार मास ऑफ गॅस इफ यू रिप्रेझेंट इन केजी और ग्रॅम. सो इट इज 287 केजी पर केल्विन. आलं लक्षात. आणि त्याच पद्धतीने मग सीपीसीव्ही दोज आर मोलार स्पेसिफिक हीट कॅपॅसिटीज अँड एसपीएसव्ही इफ यू एक्सप्रेस इन जूल पर केजी केल्विन. सो मायर्स रिलेशन जे आहे नोट डाऊन करून ठेवा मार्जिन मध्ये. मायर्स रिलेशन जे आहे दिस इज सीपी मायनस सीव्ही इज इक्वल्स टू आर. सीपी मायनस सीव्ही and this is valid for all gases. This is valid for all gases. And CPCV काय CPCV are molar specific heat. molar specific heat capacities म्हणजेच in joule per mole per Kelvin. कशामध्ये त्यांचं युनिट काय जूल पर मोल पर केल्विन. आणि मग ऑब्विसली आर ची व्हॅल्यू जी आहे ती आपण युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंटची व्हॅल्यू यूज करू शकतो विच इज जूल पर मोल पर केल्विन. 8.314 जूल पर मोल पर केल्विन. म्हणजे कुठल्याही गॅसची सीपी ची व्हॅल्यू माहिती असेल तर आर ची युनिव्हर्सल व्हॅल्यू माहिती असल्यामुळे तुम्ही सीव्ही ची व्हॅल्यू डायरेक्टली काढू शकता. बरोबर. म्हणजे आणि हे तुम्ही जर कुठल्याही गॅसच्या जर दोन्ही व्हॅल्यू जर फाइंड आउट केल्या सीपी सीव्ही तर त्यांच्या मोलार स्पेसिफिक हीट मधला डिफरन्स जो आहे दॅट इज ऑलवेज इक्वल टू आर युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट. आणि याच्यावरून तुम्हाला हे पण लक्षात येईल की फॉर एनी गॅस सीपी इज ऑलवेज ग्रेटर दॅन सीव्ही. सीपी इज ऑलवेज ग्रेटर दॅन सीव्ही. कारण स्पेसिफिक हीट केसेस वरून पण तुमच्या लक्षात येईल की ऍट कॉन्स्टंट प्रेशर म्हणजे सीपी साठी जी हीट आहे ती इंटरनल एनर्जी सुद्धा वापरायला इंटरनल एनर्जी इन्क्रीज करायला पण वापरली जाते आणि वर्क डन करण्यासाठी पण वापरली जाते. मात्र इन केस ऑफ कॉन्स्टंट व्हॉल्यूम इट इज ओनली युज्ड फॉर increase in internal energy and not for work done because work done is zero in case of constant volume. Lakshat, so this is called Myers relation. Okay, so in next part of lecture we'll find out certain degrees of freedom. Based on certain degrees of freedom of different gases like monoatomic, diatomic, polyatomic, we'll find the expression for Cp and Cv and one more constant of those gases. So let's do one thing.